निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार। विवेकानंद केंद्र कन्याकुमारी सादर करत आहे सेवा समर्पण आध्यात्मिक जीवनाची साधना या पुस्तकातील काही भाग। मी मधुरा पुजारी। विवेकानंद केंद्र एक चळवळ। स्वामी विवेकानंदांना आलेले अनुभव आणि त्यांच्या विचार प्रक्रियेचा परिपाक याभोवती आपल्या चळवळीचे विचार स्वाभाविकपणे केंद्रित आहेत। देशातील तत्कालीन स्थिती आणि ती बदलण्यासाठी काय करावं या विचारानं स्वामीजी अत्यंत वैचैन होते। त्यांच्या गुरूंच्या महानिर्वाणानंतर जीवनाची क्षणभंगुरता आणि देशाची स्थिती यावर त्यांचं लक्ष केंद्रित झालं। प्रत्येक क्षेत्रात काम करण्याची आवश्यकता होती। कुठेही नजर टाकली तर सगळीकडं उलथापालथ झालेली होती। राजकीय जीवन, सामाजिक जीवन, धार्मिक जीवन, समाजवस्त्राचा सारा धागाच उसवला गेला होता। काय करावं, कुठून सुरुवात करावी, त्यांच्या मनात विचार आला। कोलकात्यात बसून मला वृत्तपत्र मिळू शकतात, इतरही माध्यमांचा उपयोग होईल आणि सगळीकडं काय घडतं आहे ते कळू शकेल। परंतु मी देशभरात फिरलो आणि स्वतःकडं सगळं पाहिलं तर ते जास्त चांगलं होईल। मला जनतेची नस जाणता येईल म्हणून त्यांनी देशभर भ्रमण करण्याचा निर्णय घेतला। कारण जीवित कार्य म्हणून कोणत्या प्रकारचं कार्य करणं योग्य राहील ते यातूनच स्पष्ट होईल असं त्यांना वाटत होतं। या एकाच उद्देशानं त्यांनी सारा देश पालथा घातला आणि अखेर ते कन्याकुमारीला पोहोचले। महासागरातील शिलाखंडावर ते गेले आणि ध्यानमग्न झाले। तेथे काही सत्यांचा साक्षात्कार त्यांना झाला। देशभक्त, संत आणि आध्यात्मिक मार्गदर्शकात त्यांचं परिवर्तन झालं। आपल्या देशाच्या ऱ्हासाची कारणं त्यांना उमगली। भारत ही आध्यात्मिक भूमी होती। देशभरात धर्मावर चर्चा होत होत्या। येथील लोक धार्मिक कार्यक्रमात मग्न होते। सारा देश ईशचिंतन करणारा होता। लोकांची ईश्वरावर आणि परंपरेवर श्रद्धा होती। तरीही देशाची आर्थिक आणि अन्य स्थिती फार दारुण होती। या अधःपतनाचं कारण काय? ज्या देशानं संत, साधू आणि विद्वज्जनांचं तारकामंडल निर्माण केलं, जो देश एकेकाळी स्वर्णभूमी होता, त्या भारतभूमीला हे काय झालंय? स्वामी विवेकानंद या प्रश्नाच्या अगदी मुळाशी गेले। त्यांना जाणवलं की भारताचा पाया धर्म आहे। इथले सारे लोक धर्म, ईश्वर, पुनर्जन्म आणि मृत्यूनंतरचं जीवन या संदर्भातच विचार करत असतात। या देशातील जीवनाचा पाया धर्म असून तोच विकृत झाला आहे आणि लोक या विकृत धर्माचं अनुसरण करत आहेत। खऱ्या धर्माची, आध्यात्मिकतेची लोकांनी फारकत घेतली आहे। दुर्दैवानं लोक खऱ्या धर्माचरणापासून पूर्णतः बाजूला गेले असल्याचं त्यांना दिसून आलं।
इथला माणूस धर्म अनुसरत असला तरी तो इतर लोकांशी काही जोडला गेलेला नाही. जणू काही ते लोक वा तो समाज अस्तित्वातच नाही असं वाटतंय. प्रत्येकजण आपल्या व्यक्तिगत प्रयत्नात गर्क असून हाच अध्यात्माचा आणि धर्माचा प्रयत्न आहे. तो ईश्वरप्राप्तीचा प्रयत्न आहे अशी त्यांची धारणा आहे. यात परिवर्तन आणलं पाहिजे याची स्वामीजींना जाणीव झाली. त्याचं उत्तर म्हणजे लोकांना धर्माचं संपूर्ण ज्ञान होणं गरजेचं आहे. स्वामीजींनी उद्घोष केला की जर तुम्हाला ईश्वराची भक्ती करायची असेल, ईश्वराप्रत पोहोचायचं असेल, खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार करून घ्यायचा असेल तर तुमच्या सभोवती असलेल्या जिता जागत्या ईश्वराची तुम्ही सेवा करायला हवी. हे लोक म्हणजे असा ईश्वर आहे जो तुम्ही बघू शकता, त्याचा अनुभव घेऊ शकता आणि त्यांची सेवा केल्यानंच तुम्ही सुलभपणे ईश्वराप्रत पोहोचूही शकता. किमान या देशातील लोकांसाठी तरी केवळ हाच मार्ग आहे. आणि म्हणून ते म्हणतात, मनुष्यातील ईश्वराची पूजा करा. त्यांना दिसत होतं की करोडो लोकांची शक्ती केवळ तथाकथित धार्मिक कृत्य करण्यात गेली आहे. देवळात जाण्यात, सर्व प्रकारच्या पूजांमध्ये सहभागी होण्यात, नामसंकीर्तन आणि अखंड पाठात, तीर्थयात्रा करण्यात, पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यात आणि सभोवताली जे घडत आहे त्याविषयी उदासीन राहण्यात त्यांची शक्ती खर्च होतीये. स्वामीजींनी आपल्या साऱ्या शक्तीनिशी आग्रहपूर्वक सांगितलं आणि लोकांच्या कानापर्यंत ते पोहोचवण्याची मोहीम हाती घेतली. कधी कधी तर ते म्हणत, आगामी 50 वर्षांसाठी आपली महान भारतमाता हीच आपली मुख्य देवता असू द्या. इतर सारे देव सध्या तरी आपल्या मनातून अदृश्य होऊ द्या. ही एकच देवता जागृत आहे. आपला समाज सगळीकडं त्याचेच हात आहेत, सगळीकडं त्याचेच चरण आहेत, त्याचेच कान आहेत, त्यानंच सर्व आच्छादलं आहे. बाकी सगळ्या देवता निद्राधीन झाल्या आहेत. आपण त्या देवतांच्या मागं व्यर्थ कशाला जायचं? आपण आपल्या भोवताली असणाऱ्या या परमेश्वराची, या विराटाची पूजा करू शकणार नाही का? आपण त्यांची पूजा करू शकलो तर आपण इतर सर्व देवतांची पूजा करू शकू. धर्माची समाजापासून फारकत होता कामा नये हे स्वामीजींनी शक्य तितक्या पद्धतीनं समाज मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही जेवढी जनतेची सेवा कराल तेवढे तुम्ही परमेश्वराचे दास बनू शकाल. त्या पवित्र शिलाखंडावर स्वामीजींना जो हा संदेश प्राप्त झाला तो त्यांनी जीवनभर शक्य तेवढा प्रसारित करण्याचा प्रयत्न केला. आध्यात्मिक आस्था समाजसेवेत आणि ईश्वराप्रती असणारी भक्ती मानव प्रेमात रूपांतरित करण्यामागं हाच उद्देश होता. या देशात लोकांमध्ये ईश्वराप्रती भक्ती निश्चितच आहे. आपल्या देशात एखादी व्यक्ती वरवर पाहता ऐहिक सुखाच्या मागं लागलेली असली तरी प्रत्येकजण अंतर्यामी, मुक्ती, स्वातंत्र्य, मोक्ष याचाच विचार करत असतो. तो ऐहिक गोष्टींमध्ये वेड्यासारखा धावत असला तरीही ही मूल्य त्याच्या मनात घर करून असतात. मनावर खोलवर कुठंतरी तो जाणून असतो की हे काही जीवन सर्वस्व नाही. मी विवाह करत असलो तरी खरी गोष्ट मोक्षच आहे. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मला स्वतःची सुटका करून घ्यायची आहे. मला त्या परमेश्वराशी एकरूप व्हायचं आहे. मला ईश्वरी साक्षात्कार करून घ्यायचा आहे. ते माझं ध्येय आहे. माझी त्यांच्याप्रती निष्ठा आहे. तो माणूस हा रस्ता अनुसरताना दिसत नसला तरी त्याच्या मनात स्पष्ट असतं की या देशातली प्रत्येक विवेकी माणूस बुद्धीनं, हृदयातून या मूल्यांचं त्याला पारंपरिक ज्ञान असतं. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRVI गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री,
कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.